नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र आर्टिस्टोगिराज आणि आज काहीतरी नवीन एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। तर स्टार्ट करूया आपला व्हिडिओ। मित्र, काही दिवस गेले मी खूप बिझी होतो, मला ऑर्डर्स होत्या ऑनलाईन वर्कच्या, त्यामुळे मी ट्युटोरियल करू शकलो नाही। तरी मध्ये मध्ये मी दोन चार दिवसांनी प्रिपेअर करत असतो आणि ते आपल्यासाठी मी अपलोड करत असतो। मित्रांनो, ह्या ट्युटोरियल्समध्ये मी कुठले पेन्सिल्स यूज केले आहेत, कोणत्या लीड पेन्सिल यूज केले आहेत, पेपर कुठले घेतले, हे सगळे डिटेल्स मी याच्या ट्युटोरियलमध्ये दिलेले आहेत। तर तुम्ही हा ट्युटोरियल स्टार्ट टू एंड बघा आणि ह्यात तुम्ही जे काय मी यूज केलेलं आहे ती तुम्ही परचेस करून तुम्ही स्वतः त्या इक्विपमेंट वापरायला सुरुवात करा। मित्रांनो, काही अडचण असली तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुमचा 100% रिप्लाय देईल। कुठल्या पद्धतीची तुम्हाला आर्ट शिकायची इच्छा आहे, काही तुमचं बेसिक नॉलेज कमी असलं तर तेही मला तुम्ही सांगा, मी बेसिक पद्धतीचे व्हिडिओज बनवून तुमच्यासाठी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन। मित्रांनो, गेली काही दिवस मी ह्या दीदीच्या पोर्ट्रेटवर काम करतोय बघा। कदाचित बरेच मित्रांनी या दीदीला मालिकेमध्ये बघितलं असेल। तुझी माझी रिशिमगाठ म्हणून मराठी मालिका सध्या टीव्हीला लागते, तिच्यावरती बालकलाकार म्हणून काम करते। खूप छान तिचं असं काम आहे, मलाही खूप आवडतं। म्हणून मला असं वाटलं की या दीदीचा एक स्केच आपण करायला पाहिजे। तर याच्यात मी कशा पद्धतीने काम केलं हे मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे। मित्रांनो, जर का आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशा पद्धतीचे भरपूर व्हिडिओज मी प्रिपेअर करत असतो आणि कुठल्या इक्विपमेंट्स वापरलेले आहेत ते सगळे मी याच्यात डिटेल्समध्ये सांगत असतो। तर तुम्ही बरंच काहीतरी नवीन आपल्या चॅनलवरनं शिकून जाऊ शकता। तिथं तुम्ही बघितलंय की पांडूचं सुद्धा मी एक स्केच केलेलं आहे आणि तुम्हाला सांगायला आवडेल मित्रांनो की ह्या कलाकारांनी त्याची दखल सुद्धा घेतलेली आहे। कुशल बद्रिके सरांच्या मिसेसनी ह्या स्केचला त्यांच्या डीपीवर त्यांनी डिस्प्ले सुद्धा केलेलं होतं। तर अशा पद्धतीचे भरपूर व्हिडिओज मी प्रिपेअर करत असतो। तर ज्याला कोणी आर्ट शिकायची इच्छा असेल तो नक्कीच चॅनलवरनं भरपूर काही शिकून जाऊ शकतो। तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ। प्लीज सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर सुद्धा करा। तर स्टार्ट करूया व्हिडिओ।